खरं म्हणजे मागच्या 10 वर्षापूर्वीपर्यंत या मतदारसंघाचं नेतृत्व या महाराष्ट्राची एक तोफ करत होती आणि त्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मतदारसंघाला एक वेगळी ओळख या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली होती, ती आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वामुळे झालेली होती। आणि मागच्या 10 वर्षामध्ये राणे साहेबांनी सुरू केलेले विविध प्रकल्प असतील, या सगळ्या प्रकल्पाला फक्त खीळ घालण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते विद्यमान आमदारांनी केलेलं आहे। आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीची बदला घेण्याची जी वेळ आलेली आहे, आज निलेश साहेबांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघातला प्रत्येक कार्यकर्ता पेटून उठलेला आहे। प्रत्येक मतदाराला वाटतंय की आताच खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी बदल करायचा आहे। आणि या उपस्थितीवरून या सगळ्याचे पुढे होणारे गोड परिणाम आपल्याला सगळ्यांना दिसून येत आहेत। आजपर्यंत अशा प्रकारे फॉर्म भरायच्या अगोदर एखाद्या उमेदवाराच्या समर्थनासाठी उमेदवाराच्या बाजूने अशा प्रकारची गर्दी कधी सिंधुदुर्गात झालेली नव्हती। परंतु आज निलेश साहेबांवर या भागातल्या सगळ्या सर्वसामान्य माणसाचं असलेलं प्रेम या सगळ्या उपस्थितीवरनं दिसून येत आहे। चिपी सारखं विमानतळ असेल की आदरणीय राणे साहेबांनी आपल्या महाराष्ट्रात नेतृत्व करत असताना या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक वेगळी ओळख करून देण्याच्या निमित्ताने या ठिकाणी चिपीच्या विमानतळाचा प्रयत्न केला। विद्यमान आमदार आणि त्यांच्या सगळ्या नेतृत्वाने त्यांच्या सगळ्या सहकार्याने सातत्याने त्याला खीळ घालण्याचा प्रयत्न केला आणि म्हणेपर्यंत गोवासारख्या राज्यामध्ये त्याच्या मागून येऊन एक मोपासारखं त्या ठिकाणी विमानतळ उभं राहिलं आणि आपल्या विमानतळाची ओळख मात्र मागे पडायला लागली। या अशा प्रकारचे अनेक प्रकल्प या जिल्ह्यामध्ये आले, परंतु प्रत्येक प्रकल्पामध्ये कुठेतरी आडकाठी करायची, त्याचा श्रेय आपल्याला मिळत नसेल तर तो प्रकल्प व्हायला द्यायचा नाही आणि तेवढ्या विरोधातनं जर झाला तर तो प्रकल्प आम्ही पुरेसा पूर्ण केला, अशा प्रकारची वल्गना करून लोकांची दिशाभूल करण्याचं काम जे सातत्याने झालंय हे थांबवण्याची वेळ खऱ्या अर्थाने या निवडणुकीच्या माध्यमातून आलेली आहे। आणि म्हणून जमलेल्या या तमाम सगळ्या मतदार आणि बंधू भगिनींना माझं आव्हान आहे की खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून या मतदारसंघाला जर आपल्याला पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये जर स्वतःची अशी ओळख करून निर्माण करून द्यायची असेल तर मोठ्या मताधिक्याने आपल्याला त्यांना विजयी करायचं आहे। आज जिल्ह्यातला या भागातला सर्वसामान्य शेतकरी असेल, या भागातल्या महिला असतील, तरुण असतील, या प्रत्येकाच्या हाताला काम देण्यासाठी या जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रकल्प येण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे। आणि अशा प्रकारचे प्रकल्प आल्याशिवाय रोजगार निर्माण राहणार नाही आणि अशा प्रकारच्या प्रकल्पासाठी खऱ्या अर्थाने खंबीर नेतृत्वाची गरज असते। आणि हे नेतृत्व आज राणे साहेबांचा वारसा म्हणून त्या ठिकाणी निलेश राणे साहेबांच्या रूपाने आपण सगळेजण पाहतो आहोत। आणि म्हणून या सगळ्या ग्रामीण भागातल्या जमलेल्या जनतेने, शहरातल्या सगळ्या जमलेल्या मतदारांनी एक खुणगाठ बांधलेली आहे। आपल्याला आता खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये बदल हवा आहे आणि तो बदल या उपस्थितीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय। आणि म्हणून या उपस्थितीवरूनच आम्हाला खात्री झाली आहे की या मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्याने या पुढची महायुतीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील। आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने मी मतदारांना शुभेच्छा देऊ इच्छितो की तुम्ही आज इथे जमलेले माझे सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण आपल्या गावामध्ये गेल्यानंतर या खऱ्या नेत्याला त्या ठिकाणी साथ देण्यासाठी आपल्या सगळ्या सहकार्यांना, आपल्या कुटुंबियांना, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना या सगळ्या बाबतीतली माहिती देणं खऱ्या अर्थाने आवश्यक आहे। येणारे 20-30 दिवस वेगवेगळ्या प्रकारची प्रचाराची पद्धती अवलंबली जाईल, परंतु हा कोकणातला माणूस जेव्हा एखादी खुणगाठ बांधतो त्यावेळी ती कधी बदलत नाही। आणि म्हणून आज या मेळाव्याच्या रूपाने आपण सगळ्यांनी एक खुणगाठ बांधू की यावेळी या मतदारसंघातनं असेल
या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून असेल, तीनही मतदारसंघातून महायुतीचे उमेदवारच विजयी होतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.